माझे नाव लावण्य गजानन कराड. माझ्या शाळेचे नाव पी.एम.श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नववत शेरगाव. मी इयत्ता चौथीतली विद्यार्थी. मी तुम्हाला थकलेला पक्षी ही गोष्ट सांगणार आहे. खिडकीतून एक छोटासा पक्षी बसलेला होता. एक छोटासा झाडावर पक्षी बसलेला होता. तो थकून गेला. तो जेवण शोधू थकून गेला. रिया त्याला पाहत होती. तिला काहीतरी सुचलं. तिला काहीतरी युक्ती आली. ती तुरु धावून स्वयंपाकघरात गेली आणि काहीतरी शोधू लागली. तिला वाटलं आपण काय देऊ तिला, गहू देऊ, तांदूळ देऊ का काय देऊ. मग तिने थोडे करून गहू, तांदूळ असं वगैरे दाणे छोटे दिले तिला, त्या पक्षीला, आणि एका वाटीत पाणी दिले. तिला वाटलं आपण असं कसं देणार, म्हणून तिने एक छोटीशी 2 बॉटला घेतल्या आणि अर्धी कापली त्याला, आणि एका याच्यात पाणी आणि एका याच्यात दाणे टाकले आणि दोरी लावून त्या झाडाला कुंदलं. त्या झाडावर छोटासा पक्षी होता. मग त्या झाडाला कुंदलं आणि मग त्या पक्षीने दाणे पण खाल्ले आणि पाणी पण खाल्लं, पाणी पण पिलं. मग तो पक्षी खूपच खुश झाला. तो का बरं थकला असेल हा प्रश्न आला रियाला वाटलं की ती जेवण शोधू आणि तिच्या पिल्ल्याला जेवण शोधू ते थकली असेल. आपण तिची मदत केली. मला खूप खुश वाटलं. आणि त्या पक्षीने त्याच्या चिव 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 आवाजात रियाला म्हटलं की तुने माझी मदत केल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद असं म्हणालं. मग रियाचे गावावरून मम्मी पप्पा आले आणि तर काय, मग त्यांना वाटलं होतं बाहेरून एक माणूस व्हिडिओ काढत होता. तिला काहीच माहित नाही पडलं. तो एक माणूस जादुई होता. त्याला माहित होतं की कसं होणार आहे कसं नाही, म्हणून मग त्या माणसाला वाटलं, त्या माणसाचं नाव होतं सुरेश. सुरेशला वाटलं की आज हिला एक पक्षी मिळणार आहे, म्हणून मी आज हिचा व्हिडिओ काढते आणि इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबमध्ये पाठवून देते. मग सगळ्यांना वाटणार की मदत करा, पक्ष्यांची मदत करा. मग रियाच्या मम्मी पप्पाला माहीत पडलं तर रियाचे मम्मी पप्पा खूपच खुश झाले. रियाला चॉकलेट दिले, सर्व तिला पाहिजे होतं ते दिलं घेऊन. आणि मग दुसऱ्या दिवशी काय झालं, माहिती आहे का काय झालं? दुसऱ्या दिवशी रियाच्या शाळेत टीचर लोकांना माहीत पडलं आणि मग टीचर लोकांनी पैसे खर्च करून, जाऊ द्या आपलीच विद्यार्थिनी आहे आणि तिने खूप छान काम केलं म्हणून तिचे स्वागत आणि सत्कार करून पूर्ण जगात साजरा केला गेला आणि पूर्ण शाळेत साजरा केला गेला. आणि तिला खूपच छान बक्षीस मिळालं, एवढं मोठं बक्षीस मिळालं. आणि मग तिने तिच्या खिडकीत ठेवलं. मग असं करून मग रियाने पक्ष्यांची मदत केली आणि रिया तर गरीबच बिचारी. मग टीचर लोकांनी तिला पण मदत केली. धन्यवाद. या गोष्टीतून बोध मिळते कधीही कोणाची मदत करावी.